महाराजांनी सांगितलं गाव असता ओस पडले घर असता जळून गेले अरे व्यथा चोराने गाव चोरले त्याच्याच मागे धावले धावले अरे चोराने गाव नाहीच झाले मग चोराने गाव नाहीच झाले यानं म्हणलं आदर्श महाराष्ट्र घडविला माझ्या शिवाजी राजानं आणि हे उठला आणि सांगितला एकच राजा तानाजी महाराज ऐका नवीन एक ध्रुपद तुम्हाला सांगतो हे फक्त कॅशिट ऐकायला महाराज म्हणलं नाही कधी दिनकर महाराज देवीदास महाराजांनी सांगितलं ह्याच्या गावचं नाव हिरवडकर तर ह्या जातीला हिरवडीशिवाय थांबलंच नाही का थांबलं पारुणात आली की तांगडतिंगा करते हिरवारी मिळून राहते ती त्यांना सवयच लागली ह्या दिनकर महाराजला आणि देवीदास महाराज यांच्याकडून 100 रुपये बक्षीस झालंय. धन्यवाद. मी त्यांचा मनपूर्वक आभारी आहे. प्रल्हाद डांगे यांच्याकडून 101 रुपये बक्षीस आले. धन्यवाद. मी त्यांचा मनपूर्वक आभारी आहे.
लायसन दिलं